हजारमंदाना पावरा तालुका हो एवढं बोलत हां. त्या ठिकाणी चांगला आहे, तांबूळ चांगला आहे ना. आणि कोणतं मशीन तुम्ही वापरताय किती वर्षापासून? ऋषिकेश रिसिव्ह कोणत्या मशीन आता कोंबूचे मिक्सर मिक्सर ट्रॉली क्वालिटी वगैरे चांगली आहे एकदम चांगली आहे आणि बाकी सपोर्ट सिस्टम चांगले 10 वर्ष चांगले चालले. सध्या एक वेळ आला का ते ऑर्डर आहे तर सांगा